प्रारंभी श्रद्धा महत्वाची आहे. श्रद्धेचं रूपांतर शेवटी आस्थेमध्ये होणं गरजेचं असतं, तरच पूर्णता मिळते. कारण श्रद्धा शब्द हा मूळ श्रु या धातू शब्दापासून होतो. श्रु म्हणजे जाणून घेणे, ऐकणे, आणि धा या शब्दाचा अर्थ बुद्धी निर्देशाने, बुद्धीची धारणा. दृक्श्राव्य देखाव्याच्या रूपाकारी दृश्याने मनात जो विश्वास दृढ होतो त्याला श्रद्धा. भजनाची अति आवडी, का धर्माची अधिक गोडी, या नाव श्रद्धा रोकडी, जान धडपडी उद्धवा, यालाच रोकठोक श्रद्धा म्हणतात. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत्सद्गुरुचरणारविंदाभ्यां नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. बालाघाट चॅनलवर चालू केलेला हा उपक्रम संवर्धन आणि विज्ञान या विषयामधील अष्टांग योग 4थ्या प्रकरणापैकी हा 8वा भाग आता सुरुवात करत आहोत. यामध्ये आपण मागच्या भागामध्ये नियम आणि त्या नियमामधले 6 शब्दाच्या अनुषंगाने येणारे हे विचार आपण पाहिलेले आहेत. आता आपण उर्वरित 6 शब्द जे एकनाथी भागवत मध्ये भगवंतांनी उद्धवाला सांगितलेले आहेत, 12 नियम, आणि त्या 12 पैकी हे उर्वरित 6 शब्द या ठिकाणी आपण विचारात घेणार आहोत. भागवत मध्ये येणारा जो श्लोक आहे तो असा आहे की शौचं जपस्तपो होमः श्रद्धातिथ्यं मदर्चनम तीर्थाटनम परार्थेह तुष्टिराचार्य सेवनम. यापैकी 7वा शब्द या ठिकाणी आपण विचारात घेणार आहोत, तो म्हणजे श्रद्धा. 8वा शब्द आतिथ्य, 9वा मदर्चनम, 10वा तीर्थाटन, 11वा परोपकार आणि 12वा गुरु सेवा म्हणजे आचार्य सेवन. 6 शब्द या भागामध्ये आपण समजून घेणार आहोत. पहिला 7वा शब्द आहे श्रद्धा. अर्थात प्रारंभी श्रद्धा महत्वाची आहे, पण या श्रद्धेचं रूपांतर शेवटी आस्थेमध्ये होणं गरजेचं असतं, तरच त्याला पूर्णता मिळते. कारण श्रद्धा शब्द हा मूळ श्रु या धातू शब्दापासून होतो. श्रु म्हणजे जाणून घेणे, ऐकणे, शिकवणे, सेवा करणे, आणि धा या शब्दाचा अर्थ बुद्धी निर्देशाने, बुद्धीची धारणा याविषयी निर्देशित केलेला असतो. आपण जे काही ऐकतो, पाहतो ते दृक्श्राव्य देखाव्याच्या रूपाकारी दृश्याने मनात जो विश्वास दृढ होतो त्याला श्रद्धा म्हणतात. जेव्हा श्रद्धा अभ्यासांती ठाम दृढ विश्वासाने परिपक्व अवस्थेत पोचते आणि शेवटी आस्थेत बदलते, तेव्हा अंतःकरणात देवाविषयी प्रेम, भक्ती अथवा आवड निर्माण होते. तेव्हा देवाचे अस्तित्व मनात दृढ होते. तेव्हाच प्रारंभिक कृत श्रद्धेचे रूपांतर दृढ आस्थेत होते. श्रद्धेपोटी जे मांडले जाते त्याचे सत्यपण जाणता आले पाहिजे, तरच चित्तात दृढ परिणाम ठसवतो आणि खात्रीने विश्वास ठेवला जातो. जर आस्तिक भावना माणसाच्या मनात स्थिर झाली तरच श्रद्धेला कुठंतरी शुद्धता येते. म्हणून भगवंताने अर्जुनाला सांगितलेल्या प्रबोधामध्ये ही श्रद्धा सुद्धा गुण प्रभावाने त्रिगुणात्मक होत असते. तेथे भगवान म्हणतात, त्रिविध भवती श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेतितां शृणु. 17व्या अध्यायामध्ये भगवंत अर्जुनाला बोलतात की सामाजिक प्रचलनानुसार दृढ श्रद्धा त्रिगुणात्मक असते. म्हणून श्रद्धा सात्विक असेल तरच श्रद्धावान लभते ज्ञानम. हे श्रद्धेने सुरुवात केली तर हळूहळू त्याला ज्ञानाचा लाभ होतो. किंबहुना श्रद्धा ही ज्ञान मिळवण्याची पहिली पायरी आहे. किमान श्रद्धा अंतःकरणामध्ये उत्पन्न झालेली असली पाहिजे. विशेष म्हणजे श्रद्धा सात्विक असावी, अन्यथा तो पुढे शिकत नाही, सत्य जाणून घेत नाही, त्यामुळे त्याचे निष्ठेने भजन घडत नाही. अन्य राजस आणि तामस श्रद्धांचा अपप्रचार समाजात नित्य होत असतो. म्हणून श्रद्धेवर सुद्धा अंकुश ठेवण्याची गरज असते. तेथे पुढच्या श्लोकात भगवंत अर्जुनाला सांगतात, तत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवती भारत श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यद्वृद्ध स एव स. श्रद्धा शब्दाचा उपयोग गीतेत भगवंताने खूप ठिकाणी केलेला आहे. कारण 3ऱ्या अध्यायामध्ये 31व्या श्लोकात सुद्धा श्रद्धयम अर्चितुम इच्छती, ही श्रद्धाच आहे जी माझी भक्ती करण्यास भाग पाडते
आणि भक्ती करण्याची इच्छा मनात उत्पन्न करते. तसेच श्रद्धावान भजते यो माम असं 6व्या अध्यायात भगवान सांगतात की ज्याच्या अंतःकरणात माझ्याविषयी श्रद्धा असते तोच माझे भजन करतो किंवा मला भजतो. आणि मग त्याचा परिणाम काय होतो हेही भगवान सांगतात. श्रद्धावंतो मुच्यन्ते कर्मभिः. आणि मग असा श्रद्धावान असलेला मनुष्य श्रद्धेने जेव्हा वाटचाल करतो, मार्गक्रमण करतो, तो या कर्माच्या विळख्यात अडकत नाही, तो मुक्त होतो. एकनाथ महाराजांनी सात्विक श्रद्धेची व्याख्या सांगताना स्पष्ट म्हटलेलं आहे. भजनाची अति आवडी का धर्माची अधिक गोडी, या नाव श्रद्धा रोकडी जान धडपडी उद्धवा. सारांश काय तर मनात भजनाची अतिशय आवड ओढ असणे, धर्मकार्याची अधिक गोडी असणे यालाच रोकठोक श्रद्धा म्हणतात. मग गीतेमध्ये तोच भाव व्यक्त होताना सतया श्रद्धया युक्त तशाराधन मीहते असं भगवान म्हणतात. ज्ञानेश्वर महाराज आपल्या ओवीत सांगतात, मग तिया श्रद्धायुक्त येथीचे आराधन जे उचित, ते सिद्धीवरी समस्त वर्तो लागे. अशा श्रद्धायुक्त पवित्र अंतकरणाने उचित आराधना करणाऱ्याला अनुकूल सिद्धी सहज सुलभ होतात असं संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. कारण जे हे सात्विक श्रद्धा जतन करावी प्रबुद्धा, येरी दोन्ही विरुद्धा तांडाव्या. अशी परमोच्च अवस्थेला घेऊन जाणारी श्रद्धा अंतःकरणात जोपासावी आणि तिचा अभ्यास करावा. परंतु अन्य विरुद्ध या रजोगुणी तमोगुणी प्रभावानी मनात उद्भवणारी श्रद्धा मात्र सोडून द्यावी, त्याचं प्रतिपालन करू नये. पुढं मग आस्थेमध्ये परिवर्तन होतं हळूहळू. अर्थात आता 8व्या शब्दावर आपल्याला विचार करायचा झाला तर आतिथ्य म्हणजे अतिथी म्हणजे कोण यासाठी आतिथ्य शब्दाचा विग्रह करून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आ म्हणजे कोणीही, आ उपसर्गाने कोणीही, तिथी या शब्दाने निश्चित दिवस ठरवून किंवा ठरवणे, आणि म्हणजे अचानक अघोषित कोणतीही पूर्व सूचना न देता अचानक दारी आलेला अनोळखी पाहुणा म्हणजे आतिथी. अर्थात आतिथ्य शब्द संज्ञार्थ अशा अतिथीचा आदरपूर्वक पाहुणचार करणे, दारी आलेल्या अनोळखी व्यक्तीचे प्रसंगोचित मानसन्मानाने समाधान करणे. त्यावर एकनाथ महाराज म्हणतात, नसताही अन्नधने आतिथ्ये दे समाधाने, मस्तकी वंदुनिया दिने निववी वचने सुखरूपे. आणि अशा प्रकारे अचानक घरी येणाऱ्या तहानलेल्या तृषित भुकेजलेल्या व्यक्तीची इच्छा पूर्ण करण्यासाठी घरात अन्न पैसा नसला तरीही दारात उभ्या असलेल्या व्यक्तीला तृप्त करणे, यथाशक्ती यजमान जरी गरीब असला, निराधार असला वा दुःखी असला तरी सुद्धा उपस्थित पाहुण्याला गोड बोलून त्याचं सांत्वन करून त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करणे. यावर पुन्हा संत एकनाथ महाराज म्हणतात, तीन देखोनी तत्वता अति नम्र विनीतता, यथाशक्ती अर्पणे अर्था आतिथ्य तत्वता या नाव. आतिथ्य शब्दाची तत्वता व्याख्या सांगताना सांगतात, जरी तो मनुष्य गरीब आसक्त तहानलेला आत्मा व्याकुळ झालेल्या परिस्थितीमध्ये पाहून त्या निराधार व्यक्तीला जमेल ती मदत करणे, इप्सित वस्तू देऊन त्याचे समाधान करणे, या उदारतेला आतिथ्य म्हटले जाते. 9वा शब्द मदर्चनम. मत म्हणजे आपादाने पंचमी अभिव्यक्ती एकवचनी शब्द या म्हणजे इतर सर्व सोडून बाकीच्याचा विचार न करता फक्त एकाच देवाची पूजा करावी. देवादी देव एकेश्वराला दृढ जाणणे आणि त्याच्यावर भक्तिप्रेम व्यक्त करणे. म्हणून भगवान म्हणतात, अरे बाबा इकडं तिकडं बघण्यापेक्षा मद्मना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्कुरु, मामे वैश्यशी युक्त्वैव मात्मानं मत्परायणः. मन्मना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्कुरु, मामे वैश्यशी सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. भगवंतानी अर्जुनाला एक गीता प्रबोधन सांगताना हा श्लोक 2 ठिकाणी वापरलाय, एक 9व्या अध्यायामध्ये आणि एक 18व्या अध्यायामध्ये. तेव्हा भगवंत म्हणतात, माझ्या विचारात मन गुंतव, केवळ माझ्या विचाराने प्रेरित हो, सदा माझा याज्ञिक म्हणजे आज्ञापालक राहा, याचं सूक्ष्म कारण आत्म्याचे अवलंबन कर. माझ्या सर्वात लहान अचूक परमात्म स्वरूपाला समजून घ्यावे
मूळ प्रकृतिकारक आत्म्याच्या सहवासात म्हणजे शेवटपर्यंत माझ्याशी जोडलेले राहा, हीच गोष्ट सत्य समजून तेच भक्त मला सर्वत्र सर्वदा सर्वात प्रिय आहेत. तेव्हा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तू मन हे मीची करी, माझी या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारे मज एका ते. म्हणजे सर्वप्रथम मन समजून घे, कारण मन माझ्यावर खूप प्रेम करते आणि हे जाणून मला नमस्कार कर, कारण त्रिभुवनातील सर्व दृश्यादृश्य वस्तूमध्ये मी एकटाच नांदतो, हे लक्षात ठेव. कोटीच्या कळवळेनी ओझा, अत्यादरे गरुड ध्वजा, सांग सांजरी करणे पूजा, श्रद्धा समाजा संभारी. एकनाथ महाराज म्हणतात, हनुमंतराय जसे षोडशोपचार पद्धतीने भगवान रामाची अत्यंत भक्तिभावाने पूजा करतात, तद्वत करुणाभावे बिंबीच्या देठापासून पूर्ण अंतकरणाने माझी पूजा करा. आणि 10व्या शब्दामधून तीर्थाटन या शब्दातून काय भाव व्यक्त होते ते पाहूया. अर्थात पवित्र स्थळांना वैयक्तिक भेट देणे, शक्य असेल तर तीर्थयात्रेला जावे, कारण तुकाराम महाराज सुद्धा आपल्या गाथेमध्ये म्हणतात, जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तो आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रा जाय चुको नको. अरे बाबा, हे जोपर्यंत धडधाकट आहे, सक्षम आहे, तारुण्यामध्येच तू या हातापायाचा योग्य प्रकारे उपयोग करू शकतोस, तर जमेल त्या ठिकाणी, जमेल त्या तीर्थयात्रेला जाऊन तिथल्या अनुभव घे, तिथली प्रचिती घे आणि आपले हित साध्य करण्याचा प्रयत्न कर. कारण तीर्थयात्रेला गेल्याने काय होतं, शुद्ध व्हावया अंतकरण, करावे गा तीर्थगमन, तीर्थयात्रे श्रद्धा गहन, तीर्थाटन या नाव. कारण अंतकरण शुद्ध होण्यासाठी अशा तीर्थयात्रेला जाणं गरजेचं आहे. अशा तीर्थयात्रा केल्याने आपल्या अंतकरणामधली श्रद्धा सुद्धा गहन म्हणजे सखोल वाढत जाते आणि म्हणून जसजशी आपली श्रद्धा वाढत जाईल, परिपक्व होत जाईल, आस्था उत्पन्न होईल, त्याचंच नाव आहे तीर्थाटन करणे. अंतकरण मन बुद्धी चित्त अहंकार जास्तीत जास्त शुद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या पवित्र स्थळी जाणे आणि त्या तीर्थस्थानाची प्रगाढ श्रद्धेने यात्रा करणे यालाच तीर्थाटन म्हटले जाते. पदोपदी माझे नाम, गरजता स्मरती माझे कर्म, यात्रा करणे निज निष्काम, तीर्थयात्रा परमया नाव. अर्थात तीर्थयात्रा करताना पावलोपावली माझं स्मरण करावे, कोणत्याही प्रकारची तळमळ, लालसा, मागणी किंवा तक्रार मनात ठेवू नये. अशा निष्प्रह निस्वार्थी भावनेने प्रवास तीर्थयात्रा केली तरच ती उत्तम मानली जाते. नाहीतर देवाच्या दरबारात जाऊन भीक मागणारे भिकारी काय कमी नाहीयेत. भगवंताला भेटण्यासाठी, भगवंताच्या ओढीनं, भगवंताला समर्पित भावनेनं त्या ठिकाणी जाण्याची गरज आहे आणि तिथल्या स्थळी नांदणाऱ्या त्या परम स्वरूपाला जाणण्याची गरज आहे. म्हणून अशा प्रकारे पृथ्वीवर असलेल्या विविध तीर्थस्थानी जाऊन अवश्य भेट द्यावी. अर्थात 11व्या शब्दामधून परोपकार या शब्दाचा सुद्धा नेम करण्याची गरज आहे असं म्हणतात. कारण कोणत्याही बदल्याची भावना अपेक्षा मनात न बाळगता दुसऱ्याच्या फायद्यासाठी मदतीसाठी केलेले कोणतेही प्रयत्न म्हणजे परोपकार आहे. अर्थात तुका म्हणे फार थोडा तरी उपकार. संत तुकाराम महाराज म्हणतात की फार शक्य नसलं तरी किमान शक्य तेवढा काही प्रमाणात दुसऱ्यासाठी जगायला शिकावे. परोपकारार्थ पर्वत जेविका सामग्री वाहत, देवी क्रिया मात्रे उपकारार्थ सदा वर्तत उपकारी. ज्याप्रमाणे पर्वत अंगावर असंख्य झाडे किंवा इतर साहित्याचा भार वाहतात, त्याप्रमाणे जे उपकारी लोक आहेत सदैव दुसऱ्याच्या हितासाठी, दुसऱ्याच्या कल्याणासाठी झटतात. जेविका चंद्राचे किरण लागतची निवविती जाण, ते विजयाचे आचरण उपकारे जन सुखी करी. म्हणजे आपल्या सानिध्याने त्यांना सुख व्हावं, आपल्या आचरणाने त्यांना आनंदी करावं, अशा भावनेनंच ते आपलं जीवन व्यतीत करतात. जसे चंद्र आपल्या किरणाने सर्वांना शांताने शीतल वातावरण तयार करून देतो, तद्वत शेवटचा गुरुसेवा म्हणजे आचार्योपासना. अर्थात आपल्या बुद्धीवर उचित संस्कार करणाऱ्या ज्ञानी गुरुची सतत मदत करणे, त्यांच्या बोलण्यावर, आदेशावर पूर्ण विश्वास ठेवून नित्याचरण करणे, उच्च कल्याणाच्या उद्देशाने तत्पर सेवा करणे. तेव्हा एकनाथ महाराज म्हणतात, काया वाचा मने धने, जो विनटला गुरु कारणे, त्याचे उठे संसार धरणे,
गुरुसेवा म्हणणे या नाव. अर्थात गुरुसेवा कशाला म्हणायची ते एकनाथ महाराज सांगतात, शारीरिक, शाब्दिक, मानसिक आणि आर्थिक चहुअंगाने गुरुची सेवा करण्याची इच्छा मनात ठेवून प्रत्यक्ष कार्य करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणे याला गुरुसेवा म्हणतात. अर्थात गुरु म्हणजे गुप्त अज्ञात स्थितीची ज्ञान प्रकर्षाने आपल्याला करून देणारा, अर्थात त्या ज्ञानाचं सेवन करणे यालाच गुरुसेवा म्हणतात. अर्थात ही गुरुसेवा घडली तरच आणि पूर्ण समर्पण होत असेल तरच सद्गुरू आपल्याला प्रसन्न होतात आणि त्यांच्या अंतःकरणामधले ज्ञानाचा साठा आपल्यासाठी मोकळा करतात. त्यासाठी गीतेमध्ये भगवान म्हणतात की अरे बाबा, तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्वदर्शिनः. गीतेमध्ये हा अर्जुनाला उपदेश दिलेला आहे की अरे बाबा, उच्च ज्ञानी गुरु त्यांच्याकडचा ज्ञानसाठा ते आपल्याला तेव्हाच देतात जेव्हा शिष्य पूर्णपणे स्वतःचं समर्पण त्यांच्या ठिकाणी करतो आणि पूर्ण जिज्ञासू वृत्तीने शिष्याने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना तो ज्ञानसाठा शिष्याकडे प्रवाहित होतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जे ज्ञानाचा कुरठा हेत सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुबटा ओळगोनी. इच्छा आणि समर्पित सेवा हाच ज्ञान प्राप्तीचा एकमेव मार्ग आहे. अर्जुना, ज्ञानाचे दरवाजे तेव्हाच उघडतात जेव्हा तो स्वतःचे जीवन गुरुसाठी समर्पित करतो. 13व्या अध्यायात आचार्य उपासना म्हणजे ज्ञानप्राप्तीची साधना असल्याचे सांगताना संत ज्ञानदेवानी खूप प्रदीर्घ विस्तार केलेला आहे. अर्थात तो त्याच ठिकाणी त्यांच्या शब्दामध्ये समजून घेणं गरजेचं आहे, कारण इथं आपण तेवढा विस्तार करू शकत नाहीये. परंतु हे ज्ञान पैगा बर्वे, जरी मनी आठी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेशी. वा, मनामध्ये जर ते ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा लालसा असेल, ते उत्तम श्रेष्ठतम ज्ञानाचे आपल्याला तहान असेल, तर या संताच्या ठिकाणी संताच्या सानिध्यात राहून गुरुची सेवा करणं, त्यांच्याविषयी निष्ठा, समर्पण भाव समर्पित करणं आणि ती तयारी सदैव आपल्या अंतःकरणात असली पाहिजे. आणि अशा प्रकारे हे 12 यम आणि 12 नियम यांचा संपूर्ण विस्तार आपण मागच्या 8 भागामधून पाहिलेला आहे. अर्थातच हा थोडासा दीर्घ आहे, परंतु हे यम आणि नियम दोन्ही समजून घेणं फार गरजेचं आहे. कारण यमाचं पालन एवढेच अनिवार्य आहे आणि नियमाचा काटेकोरपणा, नित्यपणा, सातत्य हेही आवश्यक आहे. म्हणून नियमाचे 12 शब्द माणसाने समजून घ्यावे आणि त्या 12ही नियमाचं पालन करण्याचा आटोकाट प्रयत्न करावा. 100% त्यांचं पालन होऊ शकत नाही, तरी पण अंतःकरणामध्ये ते पालन करण्याची इच्छा, लालसा, पूर्णता जोपासावी. आता या अष्टांग योगात केवळ दृढ निश्चयाने सर्व यम नियमाचे तंतोतंत पालन केल्याने सामाजिक हित आणि स्वतःची योग प्रगती शक्य आहे. सर्व नियमाचे पालन करणे अशक्य असले तर किमान एक नियम पूर्ण निष्ठेने पाळा. कुठलेही काम अर्धवट मोडून कधी करू नका. अशा कठोर नियमाचे पालन केल्याने ऋषीमुनींनी अनेक सिद्धी तर प्राप्त केल्याच केल्या, त्यांनी आपल्या स्वात्मांगाला जाणून त्याच ठिकाणी ते तल्लीन झाले. आणि म्हणून अशा हा यम नियमाचा जो अतिशय महत्वाचा भाग आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. यापुढे आपल्या अष्टांगाचे उर्वरित जे भाग आहेत ते संक्षेपाने पाहणार आहोत. याच ठिकाणी मी हा भाग समाप्त करतो. धन्यवाद.